रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। मी जसा सिंधुदुर्ग जिल्हा बदलतोय, सिंधुदुर्ग जिल्हा स्थिरावतोय, येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला मुंबई महापालिकेमध्ये पण मुंबई बदलते आणि मुंबई भारतीय जनता पक्षामुळे स्थिरावते, ही घोषवाक्य आपल्याला इथे द्यायचं आहे। मी आशिषजींना आणि देवेंद्र फडणवीसजींना आत्ताच आपल्याला पुढच्या वर्षीची बुकिंग आपल्याकडून करून ठेवतो। ते साहेब पुढच्या वर्षीच्या अंगणेवाडीच्या दिवशी आपण परत इथे यावं आणि मंचावर आम्ही किमान अजून 150 खुर्च्या अजून लावून ठेवणार आणि सगळ्या खुर्च्यावर आम्ही मुंबई महापालिकेचे नगरसेवक बसवणार आणि स्टेजवर आमच्या भारतीय जनता पक्षाचा महापौर ही इथे बसलेला असेल। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।